नमस्ते, श्रुती किचन्स मराठीमध्ये आपल्या सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे। आज आपण चटणी बनवणार आहोत। खूप कमीत कमी साहित्यामध्ये ही चटणी बनणार आहे, अगदी झटकेपट। चला तर आपण बनवायला सुरुवात करूया। आज आपण एक चटणी बनवणार आहोत। त्यासाठी मी बेडगी मिरची घेतले, 13-14 आहेत। 7-8 लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि 1 चमचा शेंगदाणे घेतले आणि जिरं घ्यायचं 1 चम्मच। आता हे आपल्याला मिक्सरला लावून घ्यायचंय। आता आपण हे मिक्सरला बारीक करून घेऊया। ह्या प्रकारे थांबून असं हे बघा, आता आपलं छान वाटून झालंय। आता इथे मी एक पॅन ठेवलाय गरम करत, त्याच्यामध्ये थोडं तेल घालते, अर्धी पळी। आता ही चटणी आपण जी वाटलेली आहे, तेल गरम झालंय आपलं, आपण आता त्यात टाकून घ्यायचे। आणि छान असं परतून घ्यायचं आपल्याला। आता हे आपलं छान परतून झालेलं आहे। आता मी ज्यात 1 लिंबाचा रस घालते आणि चवीनुसार मीठ घालते। आता हे आपलं 2 मिनिटं आणखी परतून घ्यायचे छान। ही चटणी तुम्ही नक्की करून पहा। ही आपण चपाती, डोसे, भाकरी बरोबर खाऊ शकतो आणि ही करून ठेवली तर खूप जास्त दिवस टिकते। ही तुम्ही नक्की करा। आता आपली ही चटणी तयार आहे। आता आपण ही काढून घेऊया। आपली चटणी बनवून तयार आहे। ही खूप चटपटीत आणि छान झाली। तुम्ही नक्की करून पहा। कमेंटमध्ये सांगायला विसरू नका। चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद।